तर आज आम्ही करणार आहोत केळफुलाची भाजी। त्यासाठी तुम्हाला लागणार एक केळफूल। सगळ्यात आधी आम्ही केळफूल साफ करून घेणार आहोत। केळफूल हे अगदी आतपर्यंत सोलून घ्यावं। याच्यात एक छोटीशी पात असते, ती काढून टाकायची। त्याच सोबत एक छोटंसं ट्रान्सपरंट पान असतं, ते आम्ही काढून टाकायचं। अशा तऱ्हेने सगळे आम्ही साफ करून घेणार आहोत। आता हे केळफूल साफ करून झाले आहे। आता ते आम्ही बारीक कट करूया। कट केलेली भाजी थोडा वेळ पाण्यात भिजवून घ्यावी। तुम्ही ही भाजी रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी सुद्धा करू शकता। भाजी सोबत तुम्हाला लागणारे साहित्य मिरची, कांदा, भिजवलेली डाळ आणि थोडं खोबरं। तेल गरम झाले की त्यात मोहरी घालायची, कापलेली मिरची आणि कांदा टाकायचं आणि हे 2-3 मिनिटं परतून घ्यायचं। त्यात पाण्यात भिजवून घेतलेली भाजी टाकायची। त्यात भिजवलेली डाळ, खोबरं आणि पाणी घालून ही भाजी परतून घ्यायची। नंतर त्यात थोडं मीठ टाकायचं। थोडंसं परतून ही भाजी आता शिजवत ठेवायची। केळफूलची भाजी आता तयार झाली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।